नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवर आपण उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी घटक यातून बाळाला मिळतात। त्यामुळे छान वजन वाढायला, रोगप्रतिकार शक्ती वाढायलाही मदत होते। आईचं दूध हे बाळाला विनासायास पचन होण्यासही मदत होतं, त्यामुळे बाळाचं छान वजन वाढतं। बाळाच्या योग्य शारीरिक बौद्धिक वाढीसाठी, वजन वाढीसाठी पुरेशी विश्रांती मिळणंही गरजेचं असतं। त्यामुळे बाळ छान झोप घेईल, बाळ रडणार नाही, बाळाला आरामदायक वाटेल, बाळाचं पोट व्यवस्थित भरेल, बाळाला सुरक्षित वाटेल याकडे लक्ष द्या, म्हणजे बाळाचं उत्तम वजन वाढायला मदत होईल। लहान मुलं निरोगी सशक्त राहण्यासाठी बाळाची रोगप्रतिकार शक्ती उत्तम असणं गरजेचं आहे। बाळाला पुरेसं आईचं दूध मिळणं, बाळाच्या भोवती स्वच्छता असणं, बाळाला कोवळ्या सूर्यप्रकाशात शेकवणं, छान मसाज आणि अंघोळ देणं गरजेचं आहे, म्हणजे बाळ निरोगी सशक्त राहील आणि त्याची रोगप्रतिकार शक्ती वाढेल आणि बाळाचं वजनही छान वाढायला मदत होईल। बाळ सशक्त, निरोगी आणि तंदुरुस्त असण्यासाठी आईने स्वतःचीही तेवढीच काळजी घेणं गरजेचं असतं। बाळ पूर्णपणे आईवर निर्भर असतं, त्यामुळे आईनेही स्वतःचा आहार, विश्रांती, मसाज, स्वच्छता याकडे विशेष लक्ष द्या। आईच्या आहारामध्ये जेवढे जास्त पौष्टिक पदार्थ असतील तेवढे चांगल्या प्रतीचं दूध बाळाला मिळेल। त्यामुळे आईने आहारामध्ये जास्तीत जास्त पौष्टिक पदार्थांचा समावेश करा, म्हणजे अशा दुधामुळे बाळाचं वजन छान वाढायला मदत होईल। नवजात बाळाला गॅस होणं, बद्धकोष्ठता, जुलाब, वारंवार शौचास होणं, पोटदुखी असे काही त्रास सतत जाणवत असतात। सुरुवातीला बाळाला पचनासंबंधीच्या अशा तक्रारी जाणवतात, त्यामुळे बाळाला असे कुठलेही त्रास होत असतील किंवा होऊ नये म्हणून योग्य त्या उपाययोजना करा। आवश्यक असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही औषधं द्या। बाळाला असे त्रास जर सतत होत असतील तरी देखील बाळाचं वजन योग्य प्रमाणात वाढत नाही। जन्मानंतर पहिले 6 महिने बाळाला वरचा आहार चालू करेपर्यंत काही विटॅमिन्स ड्रॉप देणे गरजेचं असतं। बाळाच्या उत्तम वाढीसाठी आवश्यक ते घटक बाळाला यातून मिळतात आणि बाळाचं छान वजन वाढायला, बाळ सशक्त व्हायलाही मदत होते। डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण ही औषधं बाळाला चालू करू शकता। बाळाला 1.5 महिना पूर्ण झाल्यानंतर बालगुटी देण्याचाही खूप फायदा दिसून येतो। बाळाची रोगप्रतिकार शक्ती वजन वाढवण्यासाठी, बाळाला उत्तम शारीरिक आणि बौद्धिक वाढीसाठी बालगुटी खूप फायदेशीर ठरते। बाळाला दिवसातून 1 वेळा सुवर्ण उगाळा आणि बालगुटी देण्याने बाळाचं छान वजन वाढायला मदत होते।
बाळाला जर कुठला पचनाचा त्रास असेल किंवा बाळ प्रीमॅच्युअर असेल, बाळाला कुठला आजार असेल, तर अशावेळी बालगुटी देण्यासाठी 6 महिन्यानंतर वाट पाहणं योग्य आहे. बाळाला बालगुटीमध्ये कोणकोणती औषधं उघडावी, बाळासाठी बालगुटी कशी द्यावी याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. बालगुटीमध्ये काही वनौषधी उघडल्या जातात. त्यासोबतच खारी, काजू, बदाम, जर्दाळू असे ड्रायफ्रुट्सही बाळाला दिले जातात. या वनौषधी आणि ड्रायफ्रुट्समुळे बाळाची रोगप्रतिकारशक्ती आणि वजन वाढायलाही मदत होते. बाळ जर सशक्त असेल तरच 1.5 महिन्यानंतर बाळाला बालगुटी चालू करा. बाळ जर प्रीमॅच्युअर असेल, आजारी असेल, काही औषधं असतील तर 6 महिन्यानंतर बाळाला गुटी देऊ शकता. बाळाचं वजन कमी आहे म्हणून बऱ्याच वेळा अधिक घाई करून खूप कमी वयात बाळाला आहार देखील दिला जातो, परंतु हे योग्य नाही. बाळाचं वजन वाढलं असेल आणि बाळ आहार घेण्यासाठी तयार असेल, अशा वेळीच बाळाला आहार देणं योग्य आहे. त्यापूर्वी फक्त बाळाला आईचं दूध किंवा फॉर्म्युला मिल्क द्या. त्यामुळेही बाळाचं वजन खूप लवकर आणि व्यवस्थित वाढायला मदत होते. बाळाला जर आईचं दूध मिळणं शक्य नसेल तर फॉर्म्युला मिल्क देऊ शकतो. फॉर्म्युला मिल्क बाळाला विनासायास पचन होण्यासाठी आणि बाळाचं वजन वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. बाळाची योग्य काळजी घेऊन आपण कमी वजनाच्या बाळाचे वजनही छान वाढवू शकतो आणि बाळाला सशक्त, निरोगी आणि सुदृढ बनवू शकतो. गरोदरपणात 38 ते 40 आठवडे पूर्ण केलेले बाळ योग्य वजनाचे असते. जन्मतः अशा बाळाचे वजन 2.5 किलो ते 4 किलोपर्यंत असणं योग्य आहे. 2.5 किलोपेक्षा कमी वजनाच्या बाळाला कमी वजनाचा बाळ मानलं जातं. अशा बाळाचे योग्य वजन वाढवण्यासाठी विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. गरोदरपणात आईला कुठला त्रास, आजार असेल, आईचं वजन खूप कमी असेल तर बाळाचंही वजन कमी होऊ शकतं. बाळाचं वजन 4.5 किलोपेक्षा जास्त असेल तर अशा बाळाच्याही काही तपासण्या करून घेणं गरजेचं असतं. बाळाचे वजन जर खूप कमी असेल तर डॉक्टरांकडून तपासणी करून घ्या आणि योग्य ती काळजी आणि औषधोपचार करून आपण बाळाचं वजन सहज वाढवू शकतो. बाळ जर प्रीमॅच्युअर असेल तर अशा बाळाचंही वजन खूप कमी असतं. त्यामुळे अशा बाळासाठीही कुठल्याही उपाययोजना करताना अगोदर डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यानंतरच उपाय करणं गरजेचं असतं, म्हणजे बाळाला कुठलाही त्रास होणार नाही. अशा प्रीमॅच्युअर बाळासाठी विशेष काळजी घेऊन विशेष औषधोपचार करून बाळाचं वजन पूर्ववत आणता येतं.